हे किती करतो हा वर्षात रागात नसेल रे आणि हा तुझ्या खूप टाइम रागात राहू शकणार रे खूप टाइम रागात राहून म्हणणार आपण गेले तुझ्याकडे हा खूप प्रेम करते तशा हा बी तू खूप प्रेम करता तू ना बघत मला राहू दे रोहन मग ती की सांगू जायशी रे मंदा की जाय दे डायरेक्टली सांग माझ्याकडे मजकूर आहे रोहन मग ती काल स्वप्न पडिले आणि त्या स्वप्नात खूप पाऊस पडिलो त्याचा हाव आणि खूप पावसात भिजला गेले पडला तू काल स्वप्नात भिजून पाऊस तो हाऊस पण झालं आय लव्ह यू रोहन आय लव्ह यू सोड मग राहू दे आणि हे गार्डन असतं किती सुंदर असं होय आणि ह्या गार्डनात हा म्हणतो दोघी जण पक्षावर तसा माहिती आहे मग गाडी खूप प्रेम करते किती फुल असा तुझे सरप्राईज द्या म्हणा किती सांग पडल्या हात मुखा दे पड्या वाव किती मस्त सा थँक्यू सो मच रोहन तुम्ही काय काम करणार कळले आणि किती तू किती जाय ते सांग हाव दिता किती जाय म्हण ह्या सुंदर वातावरणात एक सॉन्ग सांगून मला शांत करते झाले रोहन एक क्षण गेला बंद मन जाऊ लागला
तुगेल बर किती बी टाइम स्पेंड केला म्हाका संगीत दिसता यो आमी आज मुवी वयता कितें सांगता रोहन आतां आनी मुवी वयची नाक रे लेट जालो सांग ना कितें म्हणटा प्लीज दी वयता ओके स्वीटार्ट चलया सचिन शुभम